असे काय मंडळी, तर आज होता नाश्ता असला जबरदस्त नाश्ता. तर पटापटा केले, गाडीची चावी घेतले, आई केले बाय बाय आणि गाडी घेऊन निघाले आजच्या पहिल्या भाड्यात. तर आपण जाऊचं असा कुडामधील रेल्वे स्टेशनवरती. रेल्वे स्टेशनवरनं भाडा आणूचा आमच्या गावात मुळदे गावात इल्यानंतर रोजच्या सारख्याच झाला. ट्रेन रेग्युलर सारखी झाली लेट. मग मी दुसरे काका होते त्यांच्या रिक्षेत वाट बघित बसले आणि टाईम झालं 9:01 फायनली मी भाडा वगैरे सोडले. आणि आज जरा जबरदस्तच ऑफरोड होतो, तुम्ही बघू शकताय. मग मी डायरेक्ट गेले घराकडे, कारण बाबू घेऊन होतो केस कापूक. मग आई आणि आपला रोजचा वाक्य बोलली. चला सावकाश जाय. मग काय आम्ही परत एकदा निघालो आपल्या कुडाच्या दिशेन. आणि मंडळी आपण कुडामध्ये येऊन पोचलो, कुडामधील पतू सलूनमध्ये. तर ही असा मिस्टर पत्तू यांची टीम आणि हा असा सलून एकदम जबरदस्त. तर काम चालू होतं त्याच्यामुळे आमका थोड्या वेळा कामच बघूचा लागला. फायनली बाबूचा आमच्या नंबर इलो आणि बाबूचा तर काम चालू झालेला असा. आणि कुडा दिलो आणि आपला आना भेटतो नाही असा तर होचाच नाही. बाबूचं काम एकदम शेवटच्या टप्प्यात इल्लेला आणि पत्तूचं काम तर एक नंबरच असा. तर ॲड्रेस असा कुडा गांधी चौक.